नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण अतिशय चविष्ट, चटपटीत आणि खुसखुशीत अशी मटार करंजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत। तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। तर यासाठी मी इथे मैदा घेतलेला आहे। तर हा मैदा मी चाळून घेतलेला आहे आणि 1.5 वाटी मी हा मैदा घेतलेला आहे। याच्यामध्येच मी पाव वाटी बारीक असा रवा टाकते। मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा तेल टाकते। तेल व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे। तर हे मी छान चोळून घेतल्यानंतर थोडं पाणी टाकून याचा असा छानसा सॉफ्ट गोळा मळून घेते। पाणी अगदी थोडं टाकायचं आहे। तर हा बघा, हा मी असा छान सॉफ्ट असा गोळा मळून घेतलेला आहे। तर हा गोळा मी 5 मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवून देते आणि तोपर्यंत याचं मी सारण जे आहे बनवून घेते। सारणासाठी इथे मी 1 वाटी मटार, 4 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। 1 छोटा तुकडा आल्याचा घेतलेला आहे। हे आपल्याला सर्व वाटून घ्यायचं आहे। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मटार काढलेले आहेत, थोडेसे ठेवलेले आहेत मी। यामध्येच मिरची, आलं आणि लसूण सुद्धा टाकायचं आहे। हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे जाडभरड आणि हे जे शिल्लक ठेवलेले आहे ते मी फोडणीमध्ये असेच वापरणार आहे। तर हे आपण वाटून घेऊया। तर हे बघू शकता तुम्ही, असं मी हे जाडभरड असं वाटून घेतलेलं आहे। तर आपण ह्याची फोडणी करूयात। तर हे पॅनमध्ये मी इथे 2 चमचे तेल गरम करून घेते। तेल थोडंसं गरम झालं की आपण 1 छोटा चमचा जिरे टाकायचे आहेत, पाव चमचा बडीशेप टाकायची आहे आणि 1 छोटा चमचा इथे मी धणे थोडेसे क्रश करून टाकलेले आहेत। हे सर्व थोडंसं फुललं की आपण याच्यामध्ये आपण जे आता वाटून घेतलेले मटार आहेत ते टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत। तर इथे बघू शकता तुम्ही, खूप बारीक अशी पेस्ट नाही करायची आहे, थोडंसं जाडसर असं ठेवायचं आहे। हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्येच आपण जे मटार ठेवले होते ते टाकायचे आहेत। तर हे मटार मी थोडेसे असेच टाकलेले आहेत, मध्ये ते दाताखाली जे येतात ते खूप छान लागतात। आणि आता याच्यामध्ये मी 1 चमचाभर काजूचे तुकडे, 1 चमचा बेदाणे टाकते, ऑप्शनल आहे, हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल। आणि इथे मी 1 छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार। अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 छोटा चमचा साखर टाकलेली आहे आणि हे सुद्धा आपण मिक्स करून घ्यायचं आहे। अगदी 1 मिनिटभर आता आपण परतून घेऊया याला। तर आता याच्यामध्ये मी 1 छोटा चमचा आमचूर पावडर टाकते। तर तुमच्याकडे आमचूर पावडर जर नसेल तर याच्याऐवजी तुम्ही चाट मसाला टाकू शकता किंवा मग लिंबाचा रस 1 चमचाभर टाकला तरीही चालेल। तर आता हे मी छान 1 मिनिटभर परतून घेतलेलं आहे। तर आता मी गॅस बंद करून घेते। हा आपला मसाला तयार आहे आणि आपण हा थंड करून घेऊयात। तर इथे पीठ सुद्धा छान भिजलेलं आहे। तर मी परत एकदा याला छान मळून घेते, छान सॉफ्ट असं बनवून घेते आणि याचा रोल करून मी याचे गोळे बनवून घेते। तर गोळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान किंवा मोठे बनवू शकता, म्हणजे तुम्हाला करंजी केवढी लहान मोठी करायची आहे त्यानुसार तुम्ही याचे गोळे बनवू शकता। तर इथे मी पेढ्याच्या आकाराचे हे सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत। तर त्याच्यातील मी एक गोळा घेऊन त्याला मैदा लावलेला आहे आणि मैदा लावून मी याची पारी लाटून घेते। तर खूप पातळ किंवा जाडसर अशी पारी लाटायची नाही आहे, आपल्याला मीडियम अशी ही पारी लाटून घ्यायची आहे। तर या पद्धतीने मी ही लाटून घेते, गरज पडल्यास पीठ लावून लाटून घ्यायची आहे। तर ही पहा, ही पारी जी आहे लाटून घेतलेली आहे मी, थोडीशी लांबट अशी लाटून घेतलेली आहे। तुम्हाला हवं तर गोलसुद्धा लाटू शकता। तर आता याच्यामध्ये जितकं बसेल तितकं सारण घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे बंद करायचं आहे। तर त्याच्यासाठी मी इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी मी या कडांना थोडंसं लावून घेते आणि हे व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचं आहे। तर ही मी व्यवस्थित बंद करून घेतलेली आहे। ही करंजी आपली तयार आहे। तुम्ही ही अशीच ठेवू शकताय किंवा मग कोरण्याने कोरू शकताय किंवा मग काटा चमचाने याला अशा पद्धतीने डिझाईनसुद्धा बनवू शकता। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कसंही करंजी बनवू शकताय। तर ही बघा, मस्त अशी करंजी आपली तयार झालेली आहे।
तर याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व करंज्या ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत। तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकनही दाबा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक व शेअरसुद्धा करा। तर ही बघू शकता याच पद्धतीने मी ही सुद्धा करंजी बनवून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने राहिलेली सुद्धा मी करून घेते। तर ही करंजी जी आपली तयार आहेत तर त्या आपण आता तळून घेऊयात। तर इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं। तेल छान गरम झालं की आपण याच्यामध्ये करंजी सोडायची आहे। तर आपल्याला तेल छान तापल्यानंतर मीडियम गॅसवरच या करंज्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत। खूप हाय हीटवर किंवा लो फ्लेमवर आपल्याला या करंज्या अजिबात तळायच्या नाही आहेत। तर मीडियम गॅसवरच आपल्याला या करंज्या तळून घ्यायच्या आहेत। तर छान सोनेरी रंग आला पाहिजे दोन्ही बाजूनी, अशा पद्धतीने आपण या करंज्या तळून घ्यायच्या आहेत। तर नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी अशी ही करंजी नक्की करून पहा। खूप छान मस्त चविष्ट चटपटीत आणि अतिशय खुसखुशीत अशी बनते। तर बघू शकता खूप छान रंग आलेला आहे, दोन्ही साईडनी व्यवस्थित ही तळली गेलेली आहे। तर आता आपण ही काढून घेऊयात। मस्त रंग आलेला आहे आणि याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व ज्या करंज्या आहेत त्या तळून घेऊयात। तर यासुद्धा मी राहिलेल्या सर्व करंज्या तळून घेतलेल्या आहेत आणि आपण आता सर्व केलेल्या आहेत। तर इथे मी सॉस बरोबर सर्व केलेले आहे। तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही याला सर्व करू शकताय। तर इथे मी एक तोडून दाखवते। अतिशय खुसखुशीत अशी ही करंजी झालेली आहे। खूप मस्त चविष्ट बनते। तर ही करंजी तुम्ही जरूर करून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद।